गोंयांत पयले सप्त गोमाता देवळाची उभारणी करपा खातीर अखिल विश्व जय श्रीराम गो संवर्धन केंद्र सज्ज जाला। ब्रेस्तारा ह्या देवळाची पायाभरणी जाली। गोप्रेमींनी ह्या देवळाच्या बांदकामाक हातभार लावचो अशें हनुमंत परब हांणी मागला। आर्डेस्को खातीर वाळपयच्यान दिनेश करपे। गोव्याच्या आपल्या गोमंतकात या पहिल्यांदाच असं सप्तगोमाता मंदिर उभारण्याचा संकल्प इथं गोभक्तांनी सोडलाय। जी या केंद्रातून आपल्या ज्या सर्व गोप्रेमींनी जेव्हा आपलं गोशाळा सुरू झाली त्यावेळेला 2008 मध्ये जी पहिली गाय कत्तलखान्यातून सोडवली होती त्या गायीचा हल्लीच मागच्या दिवसाने मृत्यू झाला आणि तिची इथं समाधी स्थान आणि त्या समाधी स्थानावरती भव्य गोमातेची मूर्ती आणि त्याला अनुसरून सप्त गोमाता मंदिर इथं निर्माण होणार आहे। आणि यासाठी सर्व गोभक्तांनी आपल्या यथाशक्ती इथं दान देऊन या कार्याला हातभार लावावा। त्याचप्रमाणे आतापर्यंत सर्व लोकांच्या सहकार्याने किंवा आपल्या सर्वांच्या सहकार्याने हे कार्य पुढे गेलेलं आहे। आपला मुख्य उद्देश आहे की गोमंतकात गोवंश हत्याबंदी कायदा यावा आणि गायीला सुरक्षा मिळावी यासाठी सर्व मंडळी इथं कार्यरत आहेत।